Welcome to the second part of chapter number 4, Safety Management. The contents are definition of accidents, type of industrial accidents, causes of accidents, fire hazard, fire drills, need for safety management measures, general safety norms for an industrial units, preventive measures, safety procedure, and work permit. We already discussed the definition of accidents, type of industrial accidents, and causes of accidents in the last lecture. Now, we are going to learn about fire hazard and fire drill. So, what is meant by fire hazard and fire drills? So, the first point is fire hazard. Example of fire hazards are object that can generate heat. असे जे ऑब्जेक्ट असतात की ज्याच्यामुळे हीट प्रोड्यूस होऊ शकते, त्या ऑब्जेक्ट मुळे फायर हजार्ड होऊ शकतो. फायर हजार्ड्स मीन आग लागण्याचा धोका तिथे होऊ शकतो. कशामुळे की असे जे ऑब्जेक्ट असतील की ज्याच्यामुळे हीट जनरेट होते. ठीक आहे. सेकंड वन इज ओव्हरलोडिंग पॉवर सॉकेट्स. आता जसं करंट जास्त फ्लो झालेला असेल, ठीक आहे, करंटची कपॅसिटी आपल्या हाऊस होल्ड मध्ये करंट किती जास्तीत जास्त फ्लो व्हायला पाहिजे तर 5 अँपियर पर्यंत, बरोबर. तर 5 अँपियर पेक्षा जास्त जर करंट फ्लो होत असेल तर तिथे काय होईल, ओव्हरलोडिंग होईल, बरोबर. ओव्हरलोडिंग झाल्यामुळे पण फायर हजार्ड होऊ शकतो. त्यानंतर स्मोकिंग मुळे सुद्धा फायर हजार्ड होऊ शकतो. त्याच्यानंतर जेव्हा ह्युमन एरर्स आणि निग्लिजन्स असतो त्यावेळेस होऊ शकतो. कंबस्टेबल मटेरियल बीइंग स्टोअर्ड ऑन साइट, म्हणजे असे जे मटेरियल्स आहे की ज्याच्यामुळे फायर कॅचअप होऊ शकतं, तर ते मटेरियल फ्लेमेबल लिक्विड्स आणि व्हेपर्स वगैरे असतील साइटवर, तर त्यामुळे सुद्धा फायर तुमची कॅच होऊ शकते. आफ्टर दॅट डस्ट बिल्डअप अँड लास्ट वन इज फॉल्टी इलेक्ट्रिकल इक्विपमेंट. सो हे तुमचे झाले एक्झाम्पल्स, असे एक्झाम्पल्स की ज्याच्यामुळे फायर हजार्ड होऊ शकते. नाउ सेकंड टॉपिक इज हार्मफुल नेचर ऑफ फायर. म्हणजे जे फायर कॅच झालेली आहे किंवा फायर प्रोड्यूस झालेली आहे तर त्याचं हार्मफुल नेचर असतं. तर ते हार्मफुल नेचर मुळे काय होऊ शकतं ते आपण बघू. फ्लेम्स बर्न्स द थिंग्स, जे तुमचे इक्विपमेंट्स असतात, ओके, सो ते त्या फायर मुळे बर्न होऊ शकतात, जळू शकतात. हीट अँड वॉटर वेपर फ्रॉम कंबशन कॅन कॉजेस सिव्हिअर डॅमेज. सो हीट आणि वॉटर वेपर मुळे सिव्हिअर डॅमेज सुद्धा होऊ शकतो. डेंजरस इफेक्ट ड्यू टू स्मोक अँड सूट. सो स्मोक आणि सूट म्हणजे काजळी, तर स्मोक आणि जे सूट आहे त्यामुळे सुद्धा डेंजरस इफेक्ट प्रोड्यूस होऊ शकतो. सिरियस इफेक्ट ड्यू टू टॉक्सिक केमिकल. सो टॉक्सिक केमिकल म्हणजे जे विष द्रव्य असतात त्यामुळे सुद्धा सिरियस इफेक्ट प्रोड्यूस होऊ शकतो. सो हे झाले तुमचे हार्मफुल नेचर ऑफ फायर. नाउ टाइप्स ऑफ फायर. सो द फर्स्ट वन इज फायर इन्व्हॉल्विंग सॉलिड मटेरियल. आता कोणते कोणते सॉलिड मटेरियल आहे तर वूड, पेपर, टेक्सटाईल एक्सेट्रा. सेकंड पॉइंट इज फायर इन्व्हॉल्विंग फ्लेमेबल लिक्विड सच एज पेट्रोल, डिझेल, ऑइल एक्सेट्रा. सो फ्लेमेबल म्हणजे काय, ज्याच्यामुळे आग लागण्याचा धोका असतो, ते म्हणजे झाले तुमचे फ्लेमेबल लिक्विड, जसं पेट्रोल, डिझेल, ऑइल एक्सेट्रा. थर्ड पॉइंट इज फायर इन्व्हॉल्विंग गॅसेस. सो गॅसेस मुळे सुद्धा फायर होऊ शकते. फायर इन्व्हॉल्विंग मेटल्स. सो काही जे मेटल्स असतात ते टॉक्सिक असतात, ओके, सो त्यांच्यामध्ये केमिकल रिएक्शन फॉर्म होते, त्यामुळे सुद्धा फायर प्रोड्यूस होऊ शकतो. फायर इन्व्हॉल्विंग इलेक्ट्रिकल ॲपरेटस. सो असे जे इलेक्ट्रिकल ॲपरेटस असतात की ज्याच्यामध्ये करंट जास्त फ्लो झालेला असतो, ठीक आहे, ओव्हरलोड जास्त झालेला असतो, तर त्यामुळे सुद्धा फायर कॅचअप होऊ शकतो. सो हे झाले तुमचे टाइप्स ऑफ फायर, की कोणते कोणते असे मटेरियल्स आहेत की ज्याच्यामुळे फायर प्रोड्यूस होऊ शकतो. द नेक्स्ट टॉपिक इज हाऊ टू प्रिव्हेंट फायर हजार्ड. म्हणजे फायर होण्यापासून प्रिव्हेंट करायचं असेल तर काय केलं पाहिजे. सो सर्वात पहिले जिथे हॉट वर्क असेल, बरोबर, जिथे फायरचा डायरेक्ट संबंध येत असेल तर अशा ठिकाणी वर्क नाही केलं तर ते उत्तम राहणार, बरोबर, इफ पॉसिबल, ओके. देन जे वर्कर्स असतात की जे फायरच्या ठिकाणी काम करतात तर त्यांना ट्रेन केलं पाहिजे, त्यांच्यासाठी ट्रेनिंग दिलं पाहिजे. त्यानंतर एन्श्युअर दॅट द एरिया इज क्लिअर ऑफ फ्लेमेबल और कंबस्टेबल मटेरियल. म्हणजे काय, जो एरिया असेल तर तो एरिया कसा पाहिजे, इनफ्लेमेबल पाहिजे, इनकंबस्टेबल पाहिजे, बरोबर. त्यानंतर काम करताना तुमच्याकडे रिटर्न स्वरूपामध्ये परमिट असणं गरजेचं आहे. त्यानंतर योग्य पद्धतीने काम होतं आहे की नाही हे बघण्यासाठी सुपरविजन असणे गरजेचं आहे. नाउ द नेक्स्ट वन इज अवॉइड अक्युमुलेशन ऑफ डस्ट
टू अ डेंजरस लेवल बाय फॉलोइंग अ रेग्युलर हाऊसकीपिंग रूल्स. म्हणजे रेग्युलर हाऊसकीपिंग करून जे डस्ट वगैरे फॉर्म होतात ते डस्ट पण डेंजरस असू शकतात. सो हाऊसकीपिंग पण चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. त्यानंतर कीप डिस्प्ले ऑफ सेफ्टी इन्फॉर्मेशन फॉर एव्हरी लिक्विड दॅट इज स्टोअर्ड. म्हणजे जे लिक्विड आपण स्टोअर केलेलं आहे तर त्या लिक्विड बद्दलची इन्फॉर्मेशन माहिती असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने त्या लिक्विड बद्दल इन्फॉर्मेशन डिस्प्ले करणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर जे फ्लेमेबल लिक्विड्स आहेत त्यांना प्रॉपरली स्टोअर केलं पाहिजे. आफ्टर दॅट कंट्रोल ऑल इग्निशन सोर्सेस. ज्यामुळे फायर प्रोड्यूस होतं असे जे सोर्सेस आहेत त्यांना कंट्रोल केलं पाहिजे. त्यानंतर जे पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट्स आहेत तर त्याचा यूज व्यवस्थित केला पाहिजे. जे मशिनरीज आहे किंवा जे इक्विपमेंट्स आहेत त्यांना क्लीन ठेवणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. दिस क्लीनिंग इन्क्लूड्स सराउंडिंग एरियाज टू ग्रीस ऑर डर्ट पार्टिकल्स. प्रिव्हेंट ओव्हरहीटिंग ऑफ मशिनरी. जे मशिनरीज आहे त्यांचा जो ओव्हरहीटिंग होतंय तर ते पण प्रिव्हेंट करणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर प्रत्येक वेळेस मशिनरी आणि गॅजेटची मेंटेनन्स करणं इम्पॉर्टंट आहे. इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्स जर असतील किंवा जर सर्किट्स असतील इलेक्ट्रिकलचे तर त्यांचं पण ओव्हरलोडिंग कशा पद्धतीने थांबवता येईल ते सुद्धा प्लॅनिंग केलं पाहिजे. डोंट लिव्ह टेम्पररी इक्विपमेंट प्लग्ड इन वेन इट इज नॉट इन युज्ड. म्हणजे एखादं जे इक्विपमेंट्स आपण प्लग इन केलेलं आहे ठीक आहे सॉकेटला लावलेलं आहे तर ते तशाच पद्धतीने सोडायचं नाही. तर ते प्रॉपर प्लग ऑफ करायचा आणि त्यानंतर ते इक्विपमेंट्सला रिमूव्ह करायचं. ठीक आहे. अवॉइड युजिंग एक्सटेन्शन कॉर्ड्स. म्हणजे जे एक्सटेन्शन आपण लावतो ना ते कॉर्ड्स जे असतात तर त्याला सुद्धा ते अवॉइड केलं पाहिजे. ते यूज नको करायला पाहिजे. यूज अँटीस्टॅटिक इक्विपमेंट्स वेअर रिक्वायर्ड. जिथे रिक्वायर्ड आहे त्या ठिकाणी अँटीस्टॅटिक इक्विपमेंट सुद्धा यूज केले पाहिजे. नाउ द सेकंड पॉइंट इज इफेक्ट्स ऑफ फायर. सो द फर्स्ट वन इज फायर इम्पॅक्ट्स पीपल, प्रॉपर्टी अँड एन्व्हायरमेंट. म्हणजे फायरमुळे कोणावर इम्पॅक्ट पडतो किंवा कोणावर इफेक्ट पडतो तर लोकांवर इफेक्ट पडतो, प्रॉपर्टीवर इफेक्ट पडतो आणि एन्व्हायरमेंटवर इफेक्ट पडतो. मेनी ह्युमन सिस्टीम्स आर अफेक्टेड बाय वाईल्ड फायर स्मोक. म्हणजे असे भरपूर ह्युमन सिस्टीम्स आहेत की जे अफेक्ट होतात. कोणामुळे अफेक्ट होतात की वाईल्ड फायर स्मोक जो असतो त्यामुळे अफेक्ट होतात. फायर इफेक्ट्स रेस्पिरेटरी सिस्टीम. सो बेसिकली ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीमला सुद्धा इफेक्ट होऊ शकतो. बर्निंग ऑफ स्किन, ऑर्गन्स, फॅटल नेचर आर डेंजरस इम्पॅक्ट्स. सो कोणते कोणते इम्पॅक्ट होऊ शकतात तर स्किन बर्न होऊ शकते, ऑर्गन बर्न होऊ शकतात किंवा मोठ्या पद्धतीने असा लॉस होऊ शकतो. ठीक आहे. तर हे झाले तुमचे इफेक्ट ऑफ फायर. नाउ द सेकंड पॉइंट इज फायर ड्रिल्स. So the meaning of fire drills is fire drill is a method of practicing how a building would be evacuated in the event of fire. म्हणजे जेव्हा एखाद्या बिल्डिंगला आग लागते तर त्यावेळेस ती बिल्डिंग कशा पद्धतीने इव्हॅक्युएटेड करायची तर ह्याच्यासाठी जी मेथड यूज करणार त्याला आपण म्हणणार फायर ड्रिल्स. Normally the building existing fire alarm system is activated and the building is evacuated as if the emergency had occurred. म्हणजे जे बिल्डिंग्स असतात त्याला फायर अलार्म सिस्टीम ही प्रोव्हाइड केलेली असते. सो जेव्हा तुमच्या बिल्डिंगला आग लागेल तर त्यावेळेस ही अलार्म सिस्टीम ऍक्टिव्हेट होणार आणि अशा पद्धतीने आपण फायरला कंट्रोल करू शकतो. नेक्स्ट पॉइंट इज स्टेप्स इन फायर ड्रिल्स. म्हणजे फायर कंट्रोल करण्यासाठी कोणत्या कोणत्या स्टेप्स आपण यूज केल्या पाहिजेत. सो द फर्स्ट वन इज कम्युनिकेशन विथ द लोकल चीफ ऑर फायर मार्शल. म्हणजे काय जेव्हा तुमच्या बिल्डिंगला किंवा जेव्हा तुमच्या सोसायटीला आग लागेल त्यावेळेस कम्युनिकेट केलं पाहिजे. कोणाशी तर जे लोकल चीफ आहेत आणि फायर मार्शल म्हणजे जे अग्निशामक दळ आहे तर त्यांना कम्युनिकेट केलं पाहिजे. आफ्टर दॅट क्रिएट अँड इन हाऊस सेफ्टी कमिटी. म्हणजे काय इन हाऊस सेफ्टी कमिटी क्रिएट केली पाहिजे. ठीक आहे. नाउ द थर्ड वन इज कम्युनिकेट इव्हॅक्युएशन रूट्स टू पीपल. म्हणजे जेव्हा आग लागते त्यावेळेस त्या बिल्डिंग मधले सर्व जे लोक आहेत तर त्यांना एका सेफ जागी नेणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. सो त्या लोकांना इव्हॅक्युएशन रूट्स माहिती असणे आवश्यक आहे. सो त्याबद्दलचं कम्युनिकेट करणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आफ्टर दॅट सजेस्ट अल्टरनेट रूट्स इन केस ऑफ इमर्जन्सी.
म्हणजे जेव्हा इमर्जन्सी असेल त्यावेळेस अल्टरनेट रूट सुद्धा माहिती असणं इम्पॉर्टंट आहे. आफ्टर दॅट कंडक्ट फायर ड्रिल्स रेग्युलरली, म्हणजे फायर ड्रिल्स कंडक्ट करणं गरजेचं आहे. नाव देअर आर 2 पॉइंट्स, दॅट इज ड्युरिंग द ड्रिल अँड आफ्टर द ड्रिल. सो फर्स्ट वन इज ड्युरिंग द फायर ड्रिल. फर्स्ट पॉइंट इज आर इंडिव्हिज्युअल क्लोजिंग द डोअर आफ्टर एक्झिस्टिंग रूम. सो जे सुपरवायझर जो असेल तर त्याने कोणते कोणते पॉइंट्स लक्षात ठेवले पाहिजे ते आपण बघणार आहोत. सुपरवायझरने सुपरवाइज केलं पाहिजे की जेव्हा रूम सोडली जाते तेव्हा जे डोअर आहेत, जे दरवाजे आहेत ते क्लोज आहेत की नाही. ठीक आहे. सो हे सगळं सुपरवायझरने नोट करून ठेवायला पाहिजे. नाव द सेकंड वन इज आर इंडिव्हिज्युअल रिमेनिंग काम अँड प्रोसिडिंग टुवर्ड्स द नियरेस्ट एक्झिट. म्हणजे सुपरवायझरला हे सुद्धा लक्षात ठेवावं लागतं की सर्व जे लोक आहेत ते काम आहेत का, त्यांना कोणते प्रॉब्लेम्स आहेत का. ठीक आहे. तर हे सुद्धा सुपरवायझरने लक्षात ठेवायचं असतं. आणि सर्व जे लोक आहेत ते आपल्या नियरेस्ट एक्झिटला आलेले आहेत का हे सुपरवायझरने बघायचं असतं. आफ्टर दॅट आर इंडिव्हिज्युअल असेंब्लिंग ऍट द डेझिग्नेटेड मस्टर पॉइंट. म्हणजे सर्व जे लोक आहेत ते आपल्या डेझिग्नेटेड मस्टर पॉइंटला आलेले आहेत का हे सुपरवायझरने बघायचं आहे. आफ्टर दॅट आर फायर वॉर्डन्स एन्श्युरिंग द सेफ इव्हॅक्युएशन ऑफ ऑल इंडिव्हिज्युअल. म्हणजे जे फायर वॉर्डन आहेत त्यांनी सर्वांना सेफ ठेवलेलं आहे, सेफ इव्हॅक्युएशन सर्वांचं केलेलं आहे का हे बघणं सुद्धा सुपरवायझरची जबाबदारी असते. आफ्टर दॅट आफ्टर द फायर ड्रिल, म्हणजे फायर ड्रिल नंतर काय तर फर्स्ट वन इज रेकॉर्ड द टोटल इव्हॅक्युएशन टाइम इन द इव्हॅक्युएशन चेकलिस्ट रिपोर्ट. इव्हॅक्युएशन झाल्यानंतर इव्हॅक्युएशन साठी लागलेला जो टाइम आहे तो टाइमला नोट करण्याचं सुद्धा काम सुपरवायझरचं असतं. आफ्टर दॅट सायलेन्स द अलार्म, रिसेट द फायर अलार्म सिस्टीम. म्हणजे जे अलार्म सिस्टीम असेल तर फायर झाल्यानंतर किंवा फायरची सूचनासाठी आपण अलार्म लावतो, त्यामुळे अलार्म जो असेल तो वाजतच राहणार. तर आफ्टर इव्हॅक्युएशन त्या अलार्मला सायलेंट करणं गरजेचं आहे आणि रिसेट करणं सुद्धा आवश्यक आहे. नेक्स्ट पॉइंट इज एन्श्युअर द फायर अलार्म सिस्टीम इज बॅक टू नॉर्मल ऑपरेटिंग कंडिशन. म्हणजे जे फायर अलार्म सिस्टीम आहे ती नॉर्मल ऑपरेटिंग सिस्टीमला आलेली आहे की नाही हे चेक करणं. आफ्टर दॅट इन्फॉर्म इंडिव्हिज्युअल दॅट दे कॅन री एंटर द बिल्डिंग. म्हणजे जे लोक आहेत बिल्डिंग मधले त्यांना इन्फॉर्म करायचं की ते री एंटर करू शकतात बिल्डिंग मध्ये. आफ्टर दॅट द लास्ट पॉइंट इज कीप रेकॉर्ड ऑफ द फायर ड्रिल. म्हणजे जेव्हा जेव्हा फायर ड्रिल परफॉर्म झालेली आहे त्यावेळेचे रेकॉर्ड्स ठेवणे. हे सगळे काम कोण करते तर सुपरवायझर करते बिल्डिंगचा. द नेक्स्ट पॉइंट इज advantages of fire drills. So the first advantage is it ensures that people exit the building in a timely fashion and know the designated area. People know the evacuation routes. Third one is fire drills are an opportunity to practice evacuation procedure to make sure all involved are familiar with them. Fourth one is fire drills are also helpful for testing escape routes to evaluate their effectiveness. Fifth advantage is due to fire drills, we can ensure that alarm system and fire safety equipments are in working condition. Sixth advantage is everyone is aware of how to get out the working place in the quickest and safety way. Seventh advantage is after mock drill, improvements can be suggested to have effectiveness in the evacuation process. So basically these are advantages of fire drills. After that, fire drills objective. So the first objective is giving employees an opportunity to practice emergency procedure in a simulated but safe environment. Second objective is determining if employees understand and can carry out emergency duties. Third objective is evaluating effectiveness of evacuation procedure. And the last objective of fire drill is complying with requirement of the local fire code. Now the next point is fire drills. Fire prone places म्हणजे जे आग प्रवण अशी जागा आहे तर त्यासाठी once in 3 months. So 3 months मधून एकदा तरी फायर ड्रिल केली पाहिजे. आफ्टर दॅट अदर वर्क प्लेसेस
once in 6 months, म्हणजे 6 महिन्यातून एकदा तरी फायर ड्रिल केली पाहिजे. So in this way we completed our second point, that is fire hazard and fire drills. Now the third point is need for safety management measure. Needs for safety management. Safety management is needed because the first point is managing workplace safely is an important goal of an organization. Second point, it ensures better working environment for employees. Third point is the software system used in safety management always help to record, manage and analyze safety related data. Fourth point is this system can see exactly where accidents and unsafe situations are occurring. Fifth point is safety management also ensure protective steps to eliminate accidents. Sixth point is due to safety management system, day-to-day activities are observed through paper form, Excel sheets, software application to record the safety data, also to investigate the accidents. It also take follow-up and feedback mechanism. Seventh point is safety management ensures centralized compliances from all locations. Point 8 is safety management brings repeatability to safety operation. When processes are repeatable, they can be methodically improved. Ninth point is safety management takes standardization so that all locations operate uniformly. Point number 10 is it automates the safety investigation process. Point number 11 is safety management software enhances communication and sharing of appropriate data among supervisor, manager, safety professional, medical staff, etc. Point number 12 is due to safety management, corrective actions are taken. Point number 13 is it helps to place employees in jobs suitable to their work restrictions. And the last point, that is point number 14, is it ensures that when a task is carried out in the workplace, every precaution has been taken to avoid the accidents. So these are the needs for safety management. Now the next point is general safety norms for an industrial units. So the first point is use the personal protective equipments. Personal protective equipments म्हणजे PPE सूट. आता जसं कोरोना चालू आहे तर डॉक्टर लोक कसे PPE सूट्स घालतात, तर ते झालं तुमचं पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट्स. ओके, तर हे यूज केलं पाहिजे. कशासाठी? तर सेफ्टीसाठी. आफ्टर दॅट पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट, दॅट इज PPE, इज एव्हरीथिंग that is used to protect human bodies, eye, face, ear, head, extremities, all other body parts. So PPE सूट काय करेल, की काय काय प्रोटेक्ट करू शकतो PPE सूट? ह्युमन बॉडीज, आय, फेस वगैरे हे सगळं जे बॉडी पार्ट्स आहेत ते PPE म्हणजे पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट्स प्रोटेक्ट करू शकेल. पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट मस्ट बी अवेलेबल अँड इन गुड वर्किंग कंडिशन. म्हणजे हे जे सूट्स आहेत किंवा प्रोटेक्टिंग इक्विपमेंट्स आहेत हे अवेलेबल राहायला पाहिजे आणि चांगल्या कंडिशन मध्ये अवेलेबल राहणे इम्पॉर्टंट आहे. आफ्टर दॅट head protection. There should be use of appropriate head protection when exposed to overhead hazards from electrical shocks, burn hazards, impact hazards and penetration hazards. Head protection is required when exposed to object falling from the above. म्हणजे काय, हेड प्रोटेक्शन केलं पाहिजे जेव्हा ऑब्जेक्ट जो असेल तो वरतून जर तुमच्या डोक्यावर पडला तर तुमचं डोकं इंजर्ड होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे हेड प्रोटेक्शन प्रोव्हाइड असणे इम्पॉर्टंट आहे. आफ्टर दॅट आय अँड फेस प्रोटेक्शन. Each employee shall use eye and face protection when exposed to eye or face hazard from flying particles, molten metals, liquid chemicals, acid or gaseous vapor. eye आणि फेस प्रोटेक्शन झालं पाहिजे. तर हे प्रोटेक्शन कोणाच्या अगेन्स्ट झालं पाहिजे, तर जे उडणारे पार्टिकल्स आहे, म्हणजे एखादं पार्टिकल उडून चुकून डोळ्यामध्ये गेलं तर त्याच्यामुळे इंजुरी होऊ शकते. किंवा मग जे मोल्टन स्वरूपामधले मेटल्स असतात ते पण हजार्डस राहू शकतात. लिक्विड केमिकल्स असू शकतात. ऍसिड आणि गॅस व्हेपर्स मुळे प्रॉब्लेम्स होऊ शकते ह्युमन बॉडीला. सो आय आणि फेस प्रोटेक्शन असणे इम्पॉर्टंट आहे. आफ्टर दॅट hearing protection. Each employee exposed to noise levels that exceed 85 decibels for an extended period must wear appropriate ear plugs.
अशा ठिकाणी लोक काम करतात की जिथे खूप जास्त नॉईज असतो, खूप जास्त आवाज असतो. तर जेव्हा 85 डेसिबल्स पेक्षा जास्त आवाज जर ह्युमन बॉडीला सहन करावा लागला तर ह्युमन जे हिअरिंग प्रॉब्लेम्स आहे ते ऑकर होतात. तर त्याच्यामुळे हिअरिंग प्लग्स यूज करणे इम्पॉर्टंट आहे. आफ्टर दॅट, हँड फूट प्रोटेक्शन. Each employee should use appropriate hand and foot protection when exposed to injury from potential skin absorption hazards, chemicals or thermal burns, electrical dangerous cuts, fracture, etc. म्हणजे हात आणि पायाचं प्रोटेक्शन असणं सुद्धा आवश्यक आहे. तर हे हात आणि पायाचं इंजुरी होणे हे तर स्वाभाविक आहे, त्यामुळे प्रोटेक्शन करणं इम्पॉर्टंट आहे. आफ्टर दॅट, फिफ्थ वन इज प्रोटेक्टिव्ह क्लोथिंग अँड पर्सनल हायजिनिंग. प्रोटेक्टिव्ह क्लोथिंग shall be worn by those persons who are exposed to hazards such as solid and liquid chemicals, high or low temperatures, open flames and large amount of ultraviolet light. When persons are exposed to moving or rotating equipments, protective clothing must fit tightly. Shirts shall be tucked in. Long sleeves must be buttoned. Jewelry should not be worn when operating industrial equipments. So basically these are protecting clothing and personal hygiene. After that, lockout of emergency resources. All employees should follow the strict procedure for lockout of energy resources. All equipments or circuits should be locked out to protect against accidents operation. Do not attempt to operate any switch valve bearing a lock. Any employee not following procedure should be subjected to strict disciplinary actions. Now the seventh is hand tool and portable power tool safety. All persons should use personal protective equipments while using any tools. Check for working safety guards, shields, wearing labels, etc. Always use tight tools for the job. Dull tools are more dangerous than sharp ones, so use sharp tools. While working on electrical equipments, ensure that all metal hands tools are insulated. Never use compressed air to remove dust and debris from clothing. The eighth point is compressed gas cylinder. Use only those cylinders that are approved from interstate transportation. Close the cylinder main valve and bleed the lines. Remove any regulators. Tighten the cylinder valve caps. Cylinder may be rolled for moving purposes but not tracked. When there is doubt about how to use cylinder, the user shall contact the supplier or cylinder for the consultation. Regulator and pressure gauges are to be used only with gases for which they are designated. Cylinders should not be kept near elevators. Next one is welding and cutting tools. Use fire-resistant gloves. Use a leather cap to prevent hot sparks. Hard caps shall be used when there is hazard of falling objects. Goggles, helmets, and shields should be used for all type of weldings. Power movers and tractors are designated to sit over the driver. Avoid lack of oxygen in a space that could cause immediately respiratory failure. Serious care must be taken where toxic gases or vapors can poison the workers, avoiding sleeping and trapping surfaces. Now the next point is preventive measures. म्हणजे कोणत्या पद्धतीने प्रिव्हेंशन केले पाहिजे ते आपण बघणार आहोत. सो द फर्स्ट वन इज सेफ वर्किंग मेथड. ओके, सो सेफली वर्किंग होईल अशाच मेथड यूज केल्या पाहिजे. त्यानंतर जे वर्कर आहेत त्यांचं प्रॉपर सिलेक्शन असणं आवश्यक आहे. तर प्रत्येक वर्करला ट्रेनिंग देणं आवश्यक आहे फॉर द सेफ्टी पर्पज. ठीक आहे. आफ्टर दॅट, ऍक्सिडेंट प्रोन एरियाज म्हणजे जे असे एरियाज आहे की जिथे ऍक्सिडेंट होऊ शकतो, तर ते असे एरियाज तुम्हाला माहित असणे इम्पॉर्टंट आहे. आफ्टर दॅट, सेफ्टी डिव्हाइसेस म्हणजे फॉर द प्रिव्हेन्शन सेफ्टी डिव्हाइसेस तुमच्याकडे असणे इम्पॉर्टंट आहे. सेफ्टी प्रोग्राम्स कंडक्ट करणे. ठीक आहे. त्यानंतर सेफ प्रोव्हिजन. समजा एका बिल्डिंग मध्ये आग लागलेली आहे तर सेफ प्रोव्हिजन तिथे प्रोव्हाइड केली पाहिजे. म्हणजे त्यांना जे बिल्डिंग मधले लोक आहेत त्यांना व्यवस्थित सेफ जागेवर पोहोचवणं हे इम्पॉर्टंट आहे.
सो याच्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला सेफ प्रोव्हिजन करावं लागेल. आफ्टर दॅट प्रमोटिंग सेफ्टी अवेअरनेस इन एम्प्लॉईज. जे एम्प्लॉईज आहे त्यांच्यासाठी सेफ्टी अवेअरनेस प्रोग्राम कंडक्ट केले पाहिजे आणि प्रमोट केले पाहिजे. सो हे तुमचे झाले प्रिव्हेंटिव्ह मेजरमेंट्स. सो इन दिस वे वी कव्हर्ड नीड फॉर सेफ्टी मॅनेजमेंट मेजर अँड जनरल सेफ्टी नॉर्म्स फॉर an industrial units and preventive measures. Thank you for listening. Stay safe, stay healthy. Thank you.